पुरुष सुक्त. हरि ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी, चराचरा ते व्यापणी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकालभरता देवांचा देवो, अजन्मा परी सोडून धावे रक्षणार्थ ठावो. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र, अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकालात्मा विभू निरंजन अनंतात डोले, एकची ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चैतन्यो हे अचेतनाही जागूनी उरला, अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले, नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभुनी यज्ञ मांडिला जीव हवीर द्रव्य, वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरद सरारे हवी द्रव्यसा लोटू लोटुनिया, याग झाला कल्पनावनी पुरुष सुक्त गाया. जीवही रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले, सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू, आहा उसळले भाविक भक्ता बुलले ही गोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीवही ते सृजन, ग्रामीण नगरी पशु झाले तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना, ऋग्वेद यजु सामछंद ही उठले स्वर नाना. यज्ञ साधनी अश्वही झाले पशु उभयदंती, गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्र शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा, हस्तपादानी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल, वैश्यही मांड्या शूद्र तयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन झाले सूर्य सृजन नेत्री, अग्नी इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राणसूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्ष हेच स्वर्ग, पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी 21 समिधा, जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. द्वादश महिने पंच ऋतूंनी सप्तछंद परिधी, रवी सवे ते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देवपराणी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी, महत्पदा ते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी, महाजना ते तेच देव हे नेती स्वर्गासी. इति श्री पुरुष सूक्त संपूर्णम. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.